ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सावंतवाडी विठ्ठल रखुमाई मंदिराची स्थापना 300 वर्षांपूर्वी झाली। याची स्थापना पाडगावकर महाराजांनी केली। याचं वैशिष्ट्य असं आहे की विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला नेहमी जाणारे पाडगावकर वार्धक्यामुळे जाऊ शकले नाही। त्यामुळे प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना आपलं प्रतीक म्हणून एक मूर्ती दिली, ती आजही गर्भगृहात आहे। आणि या पुस्तकावर कोकणचे पंढरपूर असं नमूद करण्याचं कारण हेच आहे। त्यामुळे सावंतवाडी वासियांनी धावपळ करण्याची आवश्यकता नाही, कारण पांडुरंग सावंतवाडीतच आहे, असं प्रतिपादन कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर पुस्तकाचे प्रकाशक संजय वेंगुर्लेकर यांनी केलं। सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचे औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त ते बोलत होते। सावंतवाडी या वासीय लोकांनी हे लक्षात घ्यावं की आज आपण या ज्या स्थानावर बसलेला आहात, या स्थानाची स्थापना ही 300 वर्षांपूर्वी झाली। आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या घराण्याच्या आधी 10 ते 12 पिढ्या आधी त्या पाडगावकर महाराजांची खाली समाधी आहे। पाडगावकरांनी स्थापन केलेला हा विठ्ठल आहे। आणि वैशिष्ट्य असं आहे की विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला नेहमी जाणारे पाडगावकर वार्धक्यामुळे जेव्हा जाऊ शकले नाहीत आणि त्यांना अतीव दुःख झालं, त्यावेळी प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना आपलं एक प्रतीक स्वरूप म्हणून एक मूर्ती दिलेली आहे आणि ती आजही गर्भगृहामध्ये मागच्या बाजूला आहे। आम्ही कोकणचे पंढरपूर असं या पुस्तकावर नमूद केलेलं आहे, त्याचं कारण हेच आहे, हे कोकणचं पंढरपूर आहे। जसं वेंगुर्ल्यामध्ये एक विठुराया आहे, ते विठुराया स्वतः 1 महिना येऊन तिथल्या सेवकाची किंवा तिथल्या त्यांच्या साधकांची सेवा करीत होते। त्यामुळे असं म्हटलं जातं की वेंगुर्ल्यातल्या माणसांनी पंढरपूरला जाण्याची आवश्यकता नाही, पांडुरंग वेंगुर्ल्यात आहे। त्याप्रमाणे सावंतवाडी वासियांनी सुद्धा धावपळ करण्याची आवश्यकता नाही, पांडुरंग सावंतवाडीमध्ये आहे। आणि हे मी 1-2 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग आहे। मी गोव्यामध्ये कार्यक्रम केला होता, श्री स्वामी समर्थ समग्र दर्शन या, आणि हा कार्यक्रम आटोपून आम्ही परत मुंबईमध्ये निघणार आणि आनंदनाथ महाराजांचे पणतू सचिन वालावलकर यांना मी हे सहज सांगितलं की मी अशा पद्धतीने तळ कोकणात आलेलो आहे, प्रचंड सामग्री बरोबर आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचे ओरिजिनल फोटोग्राफ्स, त्यांच्या पादुकांचे फोटोग्राफ्स, त्यांच्या शिष्यांचे फोटोग्राफ, असे साधारणतः 150 फोटोंचं ते साहित्य आहे। तर मी असाच गोव्यावरून परत मुंबईत जाईन। मग सचिनरावांचं म्हणणं पडलं की आपण ठाकूर साहेबांशी बोलू, आपण सावंतवाडीच्या या विठुरायाच्या मंदिरामध्ये हा दर्शन सोहळा करूया आणि केसरकर सर त्यावेळी इथे उपस्थित असतील आणि आपण त्यांनाही विनंती करू की त्यांनी येऊन याचं उद्घाटन करावं। आणि हा सोहळा करत असताना 2-3 दिवस माझा इथे राहण्याचा जो विषय झाला, त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की या बाजूला सगळी संत परंपरा दिसते, या बाजूला संत परंपरेतले पुरुष आहेत, इथे जगदंबा सगळ्या बसलेल्या आहेत, साध्वी आहेत। विठुरायांचं दर्शन घेत असताना आपण बारकाईने पाहतो तेव्हा असं लक्षात आलं की हे द्वारपाल आहेत, ह्याची रचना फार वेगळी आहे। त्यानंतर दुसरी गोष्ट अशी लक्षात आली की प्रदक्षिणा मार्गामध्ये युगावतार तिथे दिलेले आहेत। सत्ययुगामधला भाग असेल, त्रेतायुगाशी संबंध असेल, द्वापार युगाचा संबंध असेल आणि कलियुगामधले
जे उपास्य दैवत सर्वांचं जे आहे ते विठुराया, ते आईसाहेबांबरोबर रुक्मिणी समवेत गाभाऱ्यामध्ये बसलेले आहे. मग हे स्वरूप काय आहे तर लगेच लक्षात आलं की इथे मंगलमूर्ती मोरया आहेत आणि दर्शन घेत फिरत असताना या इथे सूर्यनारायण आहेत, या बाजूला जगदंबा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अत्यंत दुर्मिळ अशा तिन्ही देवता विद्यमान आहेत आणि भगवान शिव समोर बसलेले आहेत. चटकन लक्षात आलं माझ्या की हे विठ्ठल पंचायतन आहे, हे विष्णू पंचायतन आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. लक्षात घ्या, विष्णू पंचायतन आहे, एक वेगळेपणा आहे. त्यानंतर युगावतार सर्व इथे आहे आणि पुन्हा प्रदक्षिणा मार्गातून आपण फिरतो त्यावेळी दशावतारांचं दर्शन होतं. असं एकत्रितपणे कुठेही जनरली आपण पाहू शकत नाही किंवा असत नाही. इथे सगळी जी मंडळी बसलेली आहेत ती का बसलेली आहेत त्याचा विशिष्ट कार्यकारण भाव आहे. इथे ज्या सगळ्या जगदंबा बसलेल्या आहेत त्या का इथं बसलेल्या आहेत याचं एक वेगळं कारण भाव आहे. आणि आपण या मंदिराच्या बाहेरून जेव्हा प्रवेश करतो तेव्हा डाव्या बाजूला जर बघितलं तर ती तुलसी माता बसली आहे, त्याच्या बाजूला ब्रह्मदेव आहे. भारतवर्षामध्ये पुष्कर वगैरे अशी नेमकी ठिकाणं असतील की जिथे आपल्याला ब्रह्मदेवांचं दर्शन होतं. ब्रह्मदेवाला दर्शनाची मान्यताच नाही, त्यामुळे ब्रह्मदेव आपण कुठून पाहणार. आपण अन्य बाकीची सर्व देवता पाहत असतो पण ब्रह्मदेवाचं कधी दर्शन होत नाही. पण सावंतवाडीमध्ये इथे ब्रह्मदेवसुद्धा आहे. म्हटलं हे फार वेगळं वैशिष्ट्य आहे, याच्यावर काही करता येईल. कारण असं आहे की महाराष्ट्रभरामध्ये इतकी मंदिरं आपण उभी पाहतो, परंतु एखाद्या मंदिरावर 100 पानाचं पुस्तक होईल का तर ती गर्भगारातली ती देवता आणि एखाद्या वेळी ते पंचायतन असेल तर आणखी बाजूला बसलेल्या 4 देवता, याच्या पलीकडे सांगण्यासारखा वेगळेपणाने काही नसतं. आणि एखाद्या मंदिरावर किती लिहिणार. परंतु लक्षात घ्या, या मंदिरावर लिहिताना मला 200 पानं कमी पडतील असा अंदाज येऊ लागला. आणि तो आवरता शेवटी असं ठरलं की एवढे मोठे ग्रंथ आज किती जण वाचतील आणि वाचतील की नाही, तर किमान त्याचा गोषवारा स्वरूपामध्ये 100 पानं तरी करावीत. आणि त्या पद्धतीने आम्ही आखणी केली. ठाकूरसाहेबांचा मला मध्येच फोन आला की म्हणाले आपण आमच्या विठुरायावर काही करू शकतो का. म्हटलं हा संकल्प काय आहे, कसा आहे, कशा पद्धतीचा आहे, तुम्ही ही प्रेरणा कशी काय घेतली. तर ते म्हणाले मुळात ही संपूर्ण संकल्पना जी आहे ती इथे असलेले पूर्वी होऊन गेलेले एक सत्पुरुष भाऊ मसूरकर यांच्या माध्यमातून हा विषय सर्वत्र पुढे आला. त्यांनी केलेला हा सगळा जीर्णोद्धार आहे. त्यांनी केलेल्या बऱ्याच देवता, बऱ्याच मूर्ती ह्या त्यांनी इथे बसवलेल्या आहेत. आणि जे कार्य थोडंसं कुठे राहिलेलं होतं किंवा जशी ती ब्रह्मदेवांची मूर्ती असेल तर ती ह्या मंडळीने ते कार्य पुढे नेलेलं आहे. तुम्ही या मंदिराचं वैशिष्ट्य बघा, याचं जे शिखर आहे त्याला कमलदल आहेत आणि त्या प्रत्येक कमलदलामधल्या प्रत्येक देवडीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण देवता आहे. त्यात सप्तर्षी असतील, वेगवेगळ्या नवग्रह असतील. म्हणजे तुम्हाला जगतामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये सांगितल्या जाणाऱ्या सगळ्या देवता एका मंदिरामध्येच तुम्हाला दर्शनासाठी प्राप्त आहेत. आणि तुम्ही नमस्कार करत आहात पांडुरंगाला, परंतु तुम्हाला पांडुरंगाच्या बरोबर आणि अन्य सगळ्या देवता आपला कृपाहस्त वर ठेवून आहेत. हे ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे, सावंतवाडीचं हे वैभव आहे. म्हटलं आपण याचा विचार करू, म्हटलं आपण ह्या ग्रंथ करू शकू किंवा काही. मग एकदा ते म्हणाले असं नको, आमचे लक्ष्मण ठाकूर ठाण्यातच राहतात आमच्या जवळ. ते म्हणाले आपण एकदा तळ कोकणात जाऊ, आपण एकदा मंदिरामध्ये या, पुन्हा एकदा आपण पाहणी करू. आणि त्यावेळी आम्ही एक फोटोग्राफर घेतला आणि दर्शनासाठी खाली याच्या मागे जे पुंडलिक बसलेले आहेत आणि विठुरायाला त्यांनी सांगितलेलं आहे की थांबा मी आईवडिलांच्या सेवेत आहे आणि ती वीट दिलेली आहे आणि पांडुरंग तिथे उभा आहे. हे तिष्ठत बसलेला जो पांडुरंग आहे तो तिथे पाहिल्यानंतर आम्ही तिथून सुरुवात केली आणि सगळे फोटोग्राफ्स घेतले. मी त्यांना अशी संकल्पना मांडली, अगदी ब्रीफ, छोटी छोटी थोडीशी माहिती, पण अतिशय डिटेल, म्हणजे नेमकी असेल अशा पद्धतीने तारखा वगैरे व्यवस्थित शोधून ग्रंथ वगैरे आपण त्याचं परिशीलन करू आणि त्या पद्धतीने प्रत्येक देवतेचं. आता असं आहे की इथे संत बहिणाबाई आहेत, संत सखू असतील, वेण्णाबाई आहेत, ही नावं आपण कुठेतरी ऐकलेली असते, पण याच्याविषयीच्या डिटेल्स तुमच्याकडे कुठे आहेत. त्यामुळे नमस्कार करणारा माणूस नमस्कार करतो आणि पुढे निघून जातो, किंवा एका बाजूला त्या जगदंबा असल्यामुळे त्याच्यावर कदाचित अनेक जणांचं लक्ष पण जात नसेल. पण नाही, तुम्ही आवर्जून इथे जेव्हा याल तेव्हा नेमकेपणाने दर्शन घ्या. आणि जर त्याची पंचायत झाली की हे काय आहे जर समजू शकत नसेल तर ही याची योजना आहे. हे ग्रंथ किंवा हे पुस्तक तुमच्या जर हातात असेल
तर तुम्ही नेमकेपणाने या सर्व देवतांना समजून घेऊ शकाल. आता प्रश्न असा आहे, आत्ताच ह्याचं प्रयोजन काय आहे लक्षात घ्या. दीक्षित ताई बसलेले आहेत. 2002ला त्यांनी या सगळ्या मूर्तींच्या विषयीच्या थोड्या थोड्या डिटेल्स जमा करून ठेवलेल्या होत्या आणि ठाकूर सरांनी मला तो बंच दिला बघण्यासाठी. मी त्यांना म्हणालो की याच्यावर खूप संपादनाची गरज आहे, परंतु गाभा तरी आपल्याला समजला की काय करता येईल वगैरे. त्यानिमित्ताने आम्ही जेव्हा मंदिरात फेरी मारली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं, आज आपण हिंदू म्हणून स्वस्थतेने ठामपणे इथे बसलेलो आहोत ते ज्याच्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांची इथे स्थापना आहे. या बाजूला राणी लक्ष्मीबाई आहे. जगदंबेचं तेज काय असतं लक्षात घ्या. 1857ला स्वातंत्र्य समरामध्ये उतरलेली ही वीरांगना केवळ वयाच्या 23व्या वर्षी पुरुष वेशामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध लढली. 1857चं स्वातंत्र्य समर आम्हाला नीट सांगितलं जात नाही, परंतु खात्रीशीर सांगतो किमान 1,00,000 लोकांनी त्यावेळी बलिदान दिलेलं होतं. इतका प्रचंड मोठा संग्राम इथे झाला. त्याचं सुरुवातीचं जे पहिलं बलिदान आहे म्हणजे मंगल पांडेपासून जी बलिदानाचीच पद्धत झालेली होती तो विषय तर वेगळाच आहे. किंवा कदाचित तुम्हाला आता विषय आला आहे, अगदी मोजकेपणाने सांगतो, आपल्याला बऱ्याचदा माहीत नाही आहे मंगल पांडेंचा मृत्यू हे 1857च्या स्वातंत्र्य समराची सुरुवात मानली जाते. परंतु तुम्ही सगळ्या मंडळींनी अभिमान बाळगला पाहिजे की स्वातंत्र्य समराच्या आधी 22 वर्ष आधी ह्या देशासाठी पहिला स्वातंत्र्य योद्धा दिलेला आहे तो सावंतवाडीने दिलेला आहे. इथे मडुऱ्याच्या पुढे बांद्याजवळ डेगवे म्हणून गाव आहे. एक ब्रिटिश कप्तान त्यावेळी येऊन वाटेल तशा पद्धतीने प्राणी मारत होता आणि ते उन्मत्त होते लोक. त्यावेळी तिथे काही देसाई मंडळी आहेत. त्यांनी ठरवलं की कुठेतरी आपण हे थांबवलं पाहिजे आणि ब्रिटिश हे पुढे फार उन्मत्त होतील, काय करावं. त्यावेळी त्या देसायांनी तो पहिला कॅप्टन उडवलेला आहे आणि त्यावेळी ब्रिटिशांनी घेरा मारून संपूर्ण त्या डेगव्यातली सगळी पुरुष मंडळी बाहेर काढून एक जात सर्वांना फाशी देणार म्हणून सांगितलं. त्यावेळी कोणी जे केलेलं आहे तो पुढे आहे म्हणून सांगितलं. तेव्हा एका नाईक नावाच्या गृहस्थांनी हात वर केला आणि ते हसत हसत फासावर गेले काजराच्या झाडावर. साधारणतः 1835ची घटना आहे. त्यामुळे सावंतवाडीचं वैभव फार वेगळेपणाचं आहे हे तुम्हा सगळ्या मंडळींना माहीत असलं पाहिजे. या ग्रंथात त्याचा उल्लेखाचा विषय नाही आहे, पण राणी लक्ष्मीबाईंचा उल्लेख आला म्हणून सांगतो. अशी ही सगळी मंडळी जी बसलेली आहे ती वैशिष्ट्यपूर्ण आहेत. इथे सोयरबानाथ अंबिये बसलेले आहेत. हे बांद्याचे आहेत. हरिभजना वीण वेळ वाया घालवू नको रे, त्या रचना आपण नेहमी ऐकतो म्हणत असतो किंवा, परंतु लक्षात घ्या की सोयरबानाथ इथे बसलेले आहेत. भाऊंनी त्याची मांडणी केलेली आहे. या सोयरबानाथांना सावंतवाडीच्या संस्थांच्या एका राजाने आव्हान दिलेलं होतं, अत्यंत अवमानित केलेलं होतं आणि कोडगे मारले होते. आणि देवता देवता म्हणता तो देव दिसेल का इथे. त्यावेळी जसं प्रल्हादाला नृसिंहाने दर्शन दिलं त्या पद्धतीने अत्यंत अस्वस्थ झाले सोयरबानाथ एका भिंतीकडे बघून म्हणाले की हे बघा सर्वत्र भगवंत आहे, भगवंत दिसला पाहिजे याचा आग्रह धरू नका, त्यासाठी तुमची साधना लागते आणि त्या साधने पश्चात हे ठरतं की भगवंत ठरवणार की तुला दर्शन द्यायचं की नाही. त्यामुळे तुम्ही असा आग्रह धरू नका. ते म्हणाले नाही कोडगे ओढणार, तू एवढं देवाचं नाव घेतो तर दाखव इथे देव. तेव्हा म्हणाले इथे सुद्धा देव असू शकतो. आणि सोयरबानाथ असं म्हटल्यानंतर त्या भिंतीवर एक लखलखाट झाला आणि दर्शन झालं आणि त्या राजांनी माफी मागितली. परंतु सोयरबानाथांच्या तोंडून निघालं की माफीचा प्रश्नच येत नाही ज्यासाठी. मग जेव्हा ठाकूर साहेबांचं बोलणं झालं त्यावेळी वेगवेगळे विषय मला समजत गेले आणि भाऊ साधना करायचे, उपासना करायचे, ती नेमकी कशी असेल. तर एक 2-4 वर्षांपूर्वी मला एक फोन आला होता की त्या एका गृहस्थांनी मला सांगितलं की इथे कुडाळ आणि सावंतवाडी याच्या दरम्यान साळगाव नावाचं ठिकाण आहे आणि तिथे डोंगर दऱ्यांमध्ये एका वैशिष्ट्यपूर्ण अशा ठिकाणी मी गेलो होतो. त्याला नागिणीचा दगड असं म्हणतात आणि तिकडे काहीतरी दत्त पादुका किंवा स्वामी समर्थांच्या पादुका वगैरे काहीतरी आहे.
तर तुम्ही याची नेमकी माहिती सांगू शकाल का? मी म्हणालो कधी गेलो तर मी पाहतो आणि त्याविषयीची माहिती कळवतो. 28 तारीखला मी आता परवा बसलो, 29ला इथे आलो. साळगावमध्ये ओळख असलेल्या एका व्यक्तीला मी फोन केला की अरे बाबा अशा अशा ठिकाणी काही एक नागिणीचा दगड म्हणून काही आहे का ठिकाण? ते म्हणाले हां, ते ओळखीचे गृहस्थ आहेत, मी तुम्हाला घेऊन जातो. ते गृहस्थ मला परवा आले इथे आणि ते घेऊन गेले तिथे. तर ते ठिकाण काय आहे तर साधारणतः एक 40-50 फूट उंचीचे खडक आहे आणि त्याच्या बाजूला दुसरा खडक, तिसरा खडक, त्या तिसऱ्या खडकावर आणि दुसऱ्या खडकावर मिळून एक मोठा खडक ठेवलेला आहे आणि आत गुंफा कशी आतला भाग आहे. त्या कपारीमध्ये बसून साधना केली जात होती. कोण करत होते? तर ते म्हणाले दत्तगिरी गोसावी खानोलकर हे स्वामी समर्थांचे शिष्य इथे बसत असत आणि इथून 1 किलोमीटरवर साळगावमध्ये त्यांनी बांधलेलं दत्त मंदिर आहे. म्हटलं ठीक आहे, हा तर विषय झाला. 1890ची समाधी आहे दत्तगिरींची, त्यामुळे हा पूर्वीचा विषय झाला. नंतर इथे कोण येऊन बसत? तर ते म्हणाले सावंतवाडीमध्ये भाऊ मसूरकर म्हणून होते, ते म्हणाले या गुंफेमध्ये येऊन बसत असं. इथे 300 मीटरवर त्यांची कॅरी होती, काहीतरी त्यांचा व्यवसाय होता. तिकडे ते यायचे आणि ते इथे येऊन बसायचे आणि आमची ही शेतीची जागा आजूबाजूची असल्यामुळे एक दिवशी मी आलो, ते राहुळ नावाचे गृहस्थ होते, ते मला सांगतायत की अरे भाऊ मसूरकर इकडे काय करतात? म्हणून मी तिथे समोर गेलो आणि नमस्कार केला त्यांना. त्यांनी मला नाही ओळखलं होतं, कारण ही साधारणतः 30 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल, पण मी त्यांना ओळखलं होतं. मग त्यांनी विचारलं अरे तू कोण? तर मी बबन राहुळ म्हणाले. दिगंबरचा मुलगा का? असं त्यांची चर्चा झाली. तर तुम्ही इथे येऊन का बसता? तर भाऊनी त्यांना उत्तर दिलं की मला दृष्टांत झाला की इथे जाऊन तू नामसाधना कर आणि त्याचा तुला परिपूर्णतेने उपयोग होईल. अशा पद्धतीने उपासना करून कित्येक करोड जप भाऊंचा झालेला होता आणि त्यातून त्यांनी संख्याशास्त्र प्रवीण झालेले होते. लोकांना साधना नेमकी कशी द्यावी हे त्यांचं वैशिष्ट्य ते जपत होते आणि त्यांना भगवान विष्णूंनी एक दृष्टांत दिला आणि ही जी रचना आहे वैशिष्ट्यपूर्ण ती कशी करावी हे त्यांना भगवान विष्णूंनी सांगितलं आणि हे त्यांनी कुणालाही सांगू नका असं सांगितलं होतं. परंतु ही माहिती त्यांनी अविनाश सुभेदार IAS ऑफिसर त्यांना दिलेली होती आणि परवाच्या आम्ही हा ग्रंथ किंवा अंक किंवा हे जे पुस्तक आहे याच्या लिखाणाच्या वेळी जेव्हा त्यांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही काहीतरी वेगळी माहिती द्या, तेव्हा त्यांनी हा आम्हाला संदर्भ दिलेला आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा विनंती आहे, 200 रुपये देऊन तो ग्रंथ ठेवावा, त्याचं मूल्य ठेवावं असं सुरुवातीची योजना होती. परंतु नंतर असा विषय झाला की सर्वांना घेणं शक्य होणार नाही म्हणून त्याची 150 रुपये किंमत ठेवली आणि आज तो ग्रंथ इथे 100 रुपयाला उपलब्ध आहे. सावंतवाडी जाणून घ्यायची असेल किंवा पांडुरंगाचं हे मंदिर जाणून घ्यायचं असेल तर हा ग्रंथ तुम्ही तुमच्या घरात ठेवला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.